सिंधुदुर्गात सध्या इतर विषयांप्रमाणेच अत्यंत गंभीर प्रश्न आहे तो भटक्या कुत्र्यांचा। कधी गाडीची अचानक पाठ धरणं, हल्ला करणं असेही प्रकार वाढताना दिसतात। मात्र यावर ठोस उपाय काय करता येतील याचबाबत चर्चा करणार आहोत वर्ल्ड रेबीज डेच्या निमित्तानं। यासाठी आपल्या सोबत आहेत वर्ल्ड वाईड वेटरनरी सर्व्हिस आणि मिशन रेबीजचे अमित नाईक सर। गोव्यात 16 वर्षांपासून ही संस्था या विषयासंदर्भात काम करते, तर गेल्या 4 वर्षांपासून सिंधुदुर्गात ही संस्था काम करते। सर, आपलं मनपूर्वक स्वागत। नमस्कार। गेल्या वर्षी आपण रेबीज कसा होतो आणि त्याच्यानंतर त्याचे गंभीर परिणाम काय असतात या सगळ्याबाबत चर्चा केली। यावेळी आपण भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या आणि त्यावर उपाययोजना काय करता येतील यावर बोलणार आहोत। तर तुम्ही मिशन रेबीजच्या माध्यमातून संपूर्ण सिंधुदुर्गात काम करतात, गोव्यातही तुमचं काम सुरू आहे। तर तुम्हाला काय परिस्थिती वाटते या सध्या सिंधुदुर्गची याबाबतची परिस्थिती नेमकी किती गंभीर बनली आहे? जसं मागच्या वर्षी आपण सेम स्टुडिओमध्ये आपण चर्चा केली होती की जवळजवळ 650 पर्यंत कुत्रे आपल्या सावंतवाडी तालुक्यामध्ये शहरामध्ये असू शकतात आणि कदाचित आता ती संख्या जी आहे ती 80 ते 100 कुत्र्यांनी वाढलेलीही असू शकते। त्याच्यामुळे अराउंड 750 पर्यंत ही संख्या जाऊ शकते आणि दिवसेंदिवस पुढच्या वर्षी ही अजूनही वाढलेली असेल। त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम सध्या तरी सॉल्व्ह होणारा नाही आहे। जसजशी वर्ष निघून जातात, दिवस निघून जातात, तसतशी भटक्या कुत्र्यांची संख्या ही वाढत चाललेली आहे। पण एक ठराविक आकडेवारी आपल्याकडे आहे का या संदर्भातली? ठराविक एकदम एक्झॅक्ट आपण आकडे सांगू शकत नाहीत, कारण आपण आमची टीम ज्यावेळी वॅक्सिनेशन करते त्यावेळी पहिल्यांदा कसं होतं की आमची टीम नवीनच असल्यामुळे कुत्रे त्यांना ओळखत नव्हते। पण आता गाडीचा आवाज आला किंवा त्यांचा वास जरी त्या कुत्र्यांना आला तरी ते कुत्रे अगोदरच कुठेही लपून बसलेले असतात, गायब होतात। त्याच्यामुळे एक्झॅक्ट आपण आकडेवारी सांगू शकत नाही। तरी साधारण मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी 100 कुत्रे वाढलेले असू शकतात, नव्यानं त्यात भर पडलेली आहे। हो, कारण मागच्या वर्षी जे वॅक्सिनेशन झालं होतं ते वॅक्सिनेशन मोर दॅन 400 होतं आणि यावर्षी जे वॅक्सिनेशन झालं ते साधारण 80 ते 100 कुत्र्यांनी कमी झालं। त्यामुळे पूर्ण वॅक्सिनेशन होत नाही आहे, 100% वॅक्सिनेशन होणारही नाही आहे। जसजसे कुत्रे मिळत आहेत तसतसं आपण वॅक्सिनेशन करतो। पण या वॅक्सिनेशन मध्ये नेमक्या कोणत्या अडचणी येतात जेणेकरून हे पूर्णपणे होताना दिसत नाही आपल्याला? पहिली गोष्ट म्हणजे कुत्रा हा सगळ्यात हुशार प्राणी आहे। त्याला अगोदरच त्याला कळतं की ती टीम येते आणि एक कुत्रा जो आहे तो दुसऱ्या कुत्र्यांना अलर्ट करतो आणि याप्रमाणे ते एकमेकाला अलर्ट करतात आणि ते कुत्रे इकडे तिकडे आपल्याकडे जंगल एरियाज आहेत आजूबाजूला, त्या जंगल एरियामध्ये जातात। शेतामध्ये एक मोठा स्पेस असतो, जर ते एका मोठ्या स्पेसमध्ये जर ते कुत्रे गेले तर त्यांना पकडणं खूप कठीण होऊन जातं। आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, काही आपल्याकडे समाजामध्ये लोक आहेत ती म्हणजे ज्यावेळी आम्ही घरोघरी जातो अजूनही त्यांना तेवढासा मिशन रेबीजवर किंवा WVS वर विश्वास नाही आहे की त्यांना असं वाटतं की आम्ही त्या कुत्र्यांना मारण्यासाठी इंजेक्शन्स देतोय, आम्ही चोरीच्या इराद्याने तिथे आलोय। कारण होतंय कसं की आमची जी टीम आहे आता सिंधुदुर्गामध्ये आपल्याला लोकल जर कोणी काम करत असेल तर आपल्याला ते कम्युनिकेशनला बरं पडेल। म्हणजे जर आपण मराठी बोलत असू समोरच्या व्यक्तीबरोबर तर तेवढा थोडाफार विश्वास त्यांचा बसतो। पण आपल्याकडे ज्यावेळी आम्ही रिक्रुटमेंट केली होती त्यावेळी सिंधुदुर्गामधून एकही व्यक्ती किंवा मुलगा पुढे आला नाही की मी हे काम करायला तयार आहे। त्याच्यामुळे आमचा नाईलाज होतो की आम्हाला बाहेरून टीम्स बोलवाव्या लागतात। आम्ही सध्या गोव्यामधून टीम्स सिंधुदुर्गामध्ये बोलवतो आणि ती जी मुलं आहेत ती मुलं ऑल ओव्हर इंडियामध्ये आहेत। म्हणजे काही विदर्भची आहेत, काही गोव्याची आहेत, केरळची आहेत, दिल्लीची आहेत, UP बिहारची आहेत। त्याच्यामुळे कम्युनिकेशनला आणि त्यांच्या दिसण्यामध्ये थोडासा फरक पडल्यामुळे लोकांना तेवढासा विश्वास बसत नाही आणि त्यामुळे लोक वॅक्सिनेट करत नाही। तर आम्ही लोकांना हे एक सांगतो की मिशन रेबीज आमच्या टीमकडूनच तुम्ही वॅक्सिनेट केलं पाहिजे असं नाही आहे। तुम्ही डॉक्टरांना बोलवा, तुमचा जर डॉक्टरांवर विश्वास आहे तुम्ही त्यांना बोलवा आणि त्यांच्याकडून ते वॅक्सिनेशन करून घ्या। पण वॅक्सिनेशन करणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याकडे सध्या रेबीज नावाचा रोग जसजशी कुत्र्यांची संख्या वाढते तसतसा रेबीज रोगही वाढायला लागलाय, त्यांच्या संख्येमध्ये भर पडायला लागली आणि त्याचं शिकार जे आहे ते जास्तीत जास्त 15 वर्षाखालील मुलं आहेत। त्याचं कारण असं असतं की घरामध्ये कुत्रा पाळतो, मांजर पाळतो, वॅक्सिनेट करत नाही, त्याला एक रेबीजचं संक्रमण झालेलं आहे, त्याचं खेळताना नख लागलं, दात लागला, तर अशावेळी ते संक्रमण जे आहे ते तो जो व्हायरस आहे तो मुलांमध्ये ट्रान्सफर होतो आणि मुलं घरामध्ये सांगत नाहीत पहिली गोष्ट। आणि या कारणामुळे मग काही दिवसानंतर जर एकदा काय तो व्हायरस आपल्या नर्व्समध्ये शिरला की मग त्या मुलांना वाचवणं खूप कठीण आहे, नामुमकिन के बरोबर।
त्यामुळे 100% डेथ त्याच्यामध्ये कन्फर्म डेथ होतेच. त्यामुळे या गोष्टींची काळजी घेण्यासाठी प्रत्येकाने वॅक्सिनेशन हे केलंच पाहिजे. मग तुम्ही मिशन रेबीजकडून करा किंवा लोकल डॉक्टर जे आहेत, वेटरियन आहेत, त्यांच्याकडून तुम्ही करून घेऊ शकता. बरोबर. असं आहे. पण आता आपण सर एक समाजाचा भागच आहोत, म्हणजे आपल्यासोबत हे सगळे पाळीव प्राणी पण आले, त्यांच्यासोबत जेव्हा आपण वावरतो आणि एकीकडे भटक्या कुत्र्यांची संख्या जेव्हा वाढते तेव्हा आपोआपच त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो, नागरिकांवर होत असतो. तो नेमका काय असतो? सध्या ज्या गोष्टी बघण्यात आल्या त्या म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे लहान मुलांवर होणारे हल्ले, अटॅक्स वाढायला लागलेले आहेत. खास करून शाळकरी मुलांवर, जे प्रायमरी लेवलला जी मुलं शिकतात ती मुलं लहान असतात. त्याच्यामुळे कुत्र्यांचं कसं असतं की तो माझ्या लेवलला आहे म्हणजे मी त्याच्यावर अटॅक करू शकतो. ते मोठ्यांवर जास्त अटॅक का करू शकत नाही, कारण त्यांना माहिती आहे हा मोठा आहे, मला मारू शकतो. पण जर त्याचं लक्ष नसेल तर ते मोठ्यांवरही हल्ले करतात. आणि आपल्या सावंतवाडी तालुक्यामधून अशा भरपूर कंप्लेंट्स आहेत की लोकांवर हल्ले व्हायला लागलेत, लहान मुलांवर हल्ले व्हायला लागलेत, अटॅक्स व्हायला लागलेत आणि रेबीजचं प्रमाण वाढायला लागलं आहे. आणि त्याचबरोबर फिश मार्केट जवळ जे कुत्रे आहेत तिथे शाळकरी मुलांवर हल्ले होतात किंवा बांदेकर खानावळ जिथे आहे तिथे आणि अजून 2-3 ठिकाणी सुद्धा तिथून सुद्धा आम्हाला कंप्लेंट्स झाल्या आहेत. तर ते हल्ले वाढता आहेत, मुलांचे चावा घेत आहेत, गाडीच्या मागे लागता आहेत, घाबरवत आहेत. तर या गोष्टी हळूहळू वाढायला लागलेल्या आहेत. पण अंदाजाचे किती ही आकडेवारी वाढलेली आहे, हल्ल्यांचं प्रमाण किती वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर जेव्हा हे हल्ले होतात तेव्हा जीवितहानीचं प्रमाण किती आहे, याबाबतचा आपला अहवाल काय सांगतो? आमचा एक भाग आहे सर्व्हिलियन्स. त्या सर्व्हिलियन्स थ्रू आमचे एक ऑफिसर आहेत, सावंतवाडीचेच आहेत. ते काय करतात की प्रत्येक PHC मध्ये म्हणजे आरोग्य सेवा केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी एक आकडा घेतात की आज या महिन्यामध्ये किती डॉग बाईट झालेत किंवा किती मांजरांचे बाईट्स झालेत, या प्रकारचा अहवाल घेतला जातो. तर साधारणपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला आणि कुडाळ या 4 तालुक्यांमध्ये जवळजवळ 1300 ते 1500 डॉग बाईट जानेवारीपासून ते ऑगस्टपर्यंत झालेले आहेत. सप्टेंबरचा अहवाल आता काही दिवसांनी मिळेल, पण ऑगस्टपर्यंत 1300 ते 1500 पर्यंत डॉग बाईट्स, कॅट बाईट्स आणि रॅट स्क्रॅचेस हे टोटल अहवाल आमच्याकडे आहे. त्याच्यामध्ये 550 पर्यंत जो आकडा आहे तो घरातल्याच कुत्र्याचा चावल्याचा हे आहे. म्हणजे भटका कुत्रा नाही तर घरामध्ये पाळलेलाच कुत्रा आपल्या मालकाला किंवा त्यांच्या मुलांना, किंवा आपल्याकडे असं होतं की पाळलेला कुत्रा बाहेर रस्त्यावर सोडला दिला जातो. मग ते येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर तो अटॅक करतो, त्यांना चावण्याचा प्रयत्न करतो. तर हा जो भाग आहे तो पाळलेल्या जनावरांचा आहे. त्याच्यामध्ये काही डॉग बाईट्स असे झालेले आहेत ज्यांना पिल्लं झालेली आहेत आणि ती आपल्या पिल्लांना प्रोटेक्ट करत असते. आणि प्रोटेक्ट करताना समजा जर एखादा व्यक्ती आला, तिला जर काहीतरी थोडंसं संशयास्पद दिसलं काय, मग ती अटॅक करते. तर असे काही भाग आहेत. त्याच्यामध्ये साधारणपणे 80 ते 90 रॅट स्क्रॅचेस किंवा रॅट बाईटचे केसेस आहेत. तसा ओव्हरऑल जो फिगर आहे तो एक साधारण आमच्याकडे सध्या आला आहे 1378. तर तो 1500 पर्यंत सुद्धा असू शकतो, कारण काही जण PHC मध्ये जातात, हॉस्पिटलमध्ये जातात, काही जण जात नाहीत. तर ते नॉन रजिस्टर वगैरे धरून आपण एक 1500 पर्यंत आकडा पकडू शकतो. म्हणजे फार भयानक ही संख्या आपल्याला दिसते, जे आता ज्या पद्धतीनं किंवा ज्या झपाट्याने ही संख्या वाढते हल्ल्यांची. पण जेव्हा या सगळ्या गोष्टी आपण बोलतच आहोत की हे हल्ले होत आहेत, कुत्र्यांची संख्या वाढते, पण मुळात त्याला जबाबदार कोण आहे? मग आता जबाबदार म्हटलं तर मी एक प्रश्न विचारतो सगळ्याच सावंतवाडीतील, सिंधुदुर्गातील नागरिकांना की मुळात भटका कुत्रा आला कुठून, हे जाणणं गरजेचं आहे. तो तर आकाशातून पडला नाही किंवा पाऊस आला तर तो रुजून आला नाही, असं होत नाही. तर आपल्याच समाजातील काही लोकांनी आपल्याकडे एक फिमेल पाळलेली आहे, तिला पिल्लं झाली, तर त्या पिल्लांचं करायचं काय? मग ती त्यांना उचलून फिश मार्केटजवळ, चिकन सेंटर्स, रेस्टॉरंटच्या आजूबाजूला किंवा अशी एखादी वस्ती असते त्या वस्तीमध्ये ती पिल्लं सोडली जातात, या हेतूने की त्या वस्तीमध्ये एखादा कोणतरी व्यक्ती असेल जो त्यांना खायला घालेल. मग यांना रस्त्यावर सोडल्यानंतर त्यांच्याकडे कोण पैसे देत नाहीत किंवा ती वेल एज्युकेटेड नाही आहेत की बाबा मी शाळेमध्ये गेलो आहे, मी ग्रॅज्युएट झालो आहे, मी इंजिनियर झालो आहे, असं तर होत नाही. त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे ते कोणत्या बिल्डरला किंवा कॉन्ट्रॅक्टरला पकडून मला बाबा 1 BHK फ्लॅट दे, मला रेंटवर घर पाहिजे, मला बंगलो बांधून पाहिजे, असं तर सांगू शकत नाहीत. मग त्यांना जिथे डम केलं आहे
त्या परिस्थितीमध्ये आणि त्या ठिकाणी ते वाढतात आणि 1-1.25 वर्षानंतर जी फिमेल आहे ती पिल्लं देण्याच्या लायक बनते आणि ती ॲट अ टाईम म्हणजे 6 महिन्यातून एकदा पिल्लं काढते आणि वर्षातून 2दा आणि ती एका वेळी 6 ते 8 पिल्लांना जन्म देऊ शकते. म्हणजे वर्षाची 12 ते 16 पिल्लं एका फिमेल मागे जन्माला येतात आणि मग काही 1-1.25-1.5 वर्षानंतर मग ती परत पिल्लं द्यायला सुरुवात करतात. यामुळे ही आकडेवारी वाढत गेलेली आहे, असा विषय आहे. मग पुन्हा मुद्दा तोच येतो की नेमकं यासाठी करावं काय? करायचं म्हणजे जसं मी बोललो की याला जबाबदार माणूस आहे. आता आपल्याकडे अशी पण काही लोक आहेत जी स्वतःला स्वामी भक्त म्हणतात, स्वतःला दत्तगुरूंचे भक्त म्हणतात, दर अमावस्येला बाळूमामांच्या यात्रेला जातात, सगळं चालतं. पण हे जे देव आहेत यांच्या मागे कोण उभा आहे, त्यांच्याबरोबर कोण उभा आहे? तर कुत्रा, गाय, बरोबर आहे. आणि आपल्याकडे असं केलं जातं की कुत्र्यांना जीवेनेशी मारून टाका, त्यांना कुठेतरी नेऊन सोडून द्या. तर या गोष्टी केल्या जातात. तर या गोष्टी करणं गरजेचं नाही आहे. जसं आपण एक असं म्हणतो की कुत्रा जो प्राणी आहे हा एवढा हुशार आणि इमानदार आहे की त्याची आपण म्हणजे त्याची जी सर आहे ती माणसाला पण नाही आहे. माणूससुद्धा कधीही आपला घात करू शकतो पण कुत्रा कधी घात करू शकत नाही. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की जसं समाजातील ही जी लोकं आहेत त्यांनी जागरूक बनणं गरजेचं आहे. काही नगरपालिका आहेत किंवा ग्रामपंचायत आहेत त्या लेवलला आपल्याला काम करायचं आहे आणि ग्रामपंचायत आणि नगरपालिका ज्या अटी किंवा शर्ती तुमच्यावर लादतील त्या आपण अटी शर्ती म्हणून नाही तर आपली वैयक्तिक नैतिक जबाबदारी आहे ती आपल्याला पार पाडायची आहे. म्हणजे समजा जर माझ्या घरामध्ये कुत्रा आहे तर त्याला बांधून ठेवणं ही माझी जबाबदारी आहे. त्याला एव्हरी इयर वॅक्सिनेट करणं ही माझी जबाबदारी आहे. जर एखादी फिमेल डॉग असेल तर त्यांचे स्टेरिलायझेशन करणं ही माझी जबाबदारी आहे. आणि आता वेंगुर्ला तालुक्यामधील आमचे CO सर आणि वेंगुर्ला नगरपालिकेचे कर्मचारी आणि आमची संस्था मिळून आम्ही एक असं मिशन राबवतो आहे की जी लोकांची जबाबदारी आहे ही लोकांना जाणून घेणं गरजेचं आहे. विदाऊट परवाना, विदाऊट लायसन कुत्रा पाळायचा नाही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आणि त्याचं लायसन असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे लायसन नाही आहे, तुम्ही कुत्रा पाळताय तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. दुसरी गोष्ट, पाळलेल्या कुत्र्याला तुम्ही बेल्ट घालणं कंपल्सरी आहे. तुम्ही विदाऊट बेल्ट त्याला बाहेर रस्त्यावर सोडू शकत नाही. जर असा एखादा बेल्ट घातलेला कुत्रा हा मालकाचा कुत्रा कन्सिडर केला जातो. विदाऊट बेल्ट जर कुत्रा असेल तर तो मालकाचा नाही, मग तो भटका कुत्रा म्हणून कन्सिडर केला जाईल. मग समजा जर नगरपालिकेने ॲक्शन घेतली, तो कुत्रा उचलला, त्याची नसबंदी केली किंवा अजून काही विषय झाला तर मालकाने त्यांच्या अगेन्स्ट कंप्लेंट करायची नाही आणि करूही शकत नाही. हा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुत्र्यांना फिरण्यासाठी सोडून द्यायचं नाही आहे. तुम्ही हातामध्ये बेल्ट घ्या, तुम्ही त्याला स्वतः फिरवून आणा आणि पुन्हा परत आणून त्याला होता त्या जागी बांधायचं आहे. या गोष्टी करायच्या आहेत. जर तुमच्याकडे फिमेल आहे तर ज्यावेळी नगरपालिका ग्रामपंचायत लेवलला ज्यावेळी नसबंदीचा कार्यक्रम राबवला जातो त्यावेळी तुम्ही तुमच्या फिमेलला घेऊन जायचं आहे, तिथे तिला नसबंदी करायची आहे आणि परत आणून आपल्या घरी बांधायचं आहे. त्याच्यामुळे होणार काय की तुमची ही जी समस्या आहे की पिल्लं झाल्यानंतर या पिल्लांचं करायचं काय, मग तुम्ही जी रस्त्यावर सोडता ती रस्त्यावर न सोडता तुम्ही ती नसबंदी केल्यानंतर त्यांना पिल्लं होणार नाहीत आणि तुमच्यावर ही परिस्थिती येणार नाही की ती समाजात नेऊन सोडायची, कारण त्याच्यामुळे समाजाला त्रास होतो. आता विषय बघा की 2 व्यक्ती भांडतायत. म्हणजे एक आहे जे कट्टर प्राणी विरोधी संघटना म्हणजे ज्यांना प्राणी नकोच आहेत आणि दुसरे जे आहे ते ॲनिमल वेलफेअर म्हणजे प्राण्यांच्या हितासाठी काम करणारी. ही 2 व्यक्ती आपापसात भिडत आहेत. पण तो व्यक्ती कुठे आहे जो कुत्र्यांना रस्त्यावर सोडतोय? तो तिथे या वादामध्ये तो नाहीच आहे. तो फक्त बाजूला उभा राहून मजा बघतोय. तर आपल्याला काय करायचं आहे, नागरिकांनी जबाबदार बनायचं आहे. नागरिकांनी जर नगरपालिकेला मदत केली किंवा ग्रामपंचायतला मदत केली, आपण जर स्वतःची जबाबदारी पार पाडली तर हा विषय आपणच सॉल्व्ह होऊ शकतो. त्याचबरोबर फीडर्स आहेत म्हणजे रस्त्यावर खायला घालणारे जी लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा नगरपालिका काही नियम लागू करणार आहे. म्हणजे कसा विषय असतो की रस्त्यावर तुम्ही पूर्ण रस्त्यावर खायला घालायचं नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे जो अधिकृत फीडर म्हणजे ज्याला म्हणतात त्याला कंपल्सरी एक ID कार्ड दिलं जाईल नगरपालिके थ्रू. विदाऊट ID कार्ड कोणीही रस्त्यावर खायला घालायचं नाही. ज्यांच्याकडे ID कार्ड आहे त्यांनी ते रस्त्यावर खायला द्यायचं आहे. पण ते सुद्धा नगरपालिका तुम्हाला एक स्पेसिफिक जागा निवडून देईल आणि वेळ निवडून देईल. त्या जागेवरच आणि त्या वेळेमध्येच त्यांना खायला द्यायचं आहे.
त्याच्या व्यतिरिक्त इथे कुठेही त्यांना खायला घालायचं नाही. त्याचबरोबर जे रॉ फूड म्हणजे आपल्याकडे कच्चं मांस, कोंबडीची आतडी वगैरे इतर गोष्टी ज्या खायला दिल्या जातात त्या कच्च्या गोष्टी त्यांना खायला द्यायच्या नाही आहेत, कारण त्याच्यामुळे सुद्धा कुत्रे काही प्रमाणात हिंसक बनतात. त्याच्यामुळे कच्चं मांस देऊ नका. एक हाफ बॉईल करून तुम्ही त्या कुत्र्यांना वगैरे खायला देऊ शकता. आणि ॲट द सेम टाईम आपण नसबंदीसुद्धा करायची आहे. म्हणजे आपण नगरपालिका एका साईडला नसबंदी करते आणि आपण जर दुसऱ्या बाजूने पिल्लं डम करत असू तर हा विषय कधी सॉल्व्ह होणार नाही. मग आपण आपली जबाबदारी नागरिकांनी पार पाडायची आहे आणि नगरपालिका आपली जबाबदारी पार पडेल. येत्या काही महिन्यातच तुम्हाला रिझल्ट दिसेल की भटक्या कुत्र्यांचा जी आपण समस्या म्हणतो ती येत्या काही महिन्यातच हळूहळू निवळायला लागेल. तर यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून एकत्र मिळून काम करायला हवं. मी हे करतोय, ॲग्रेसिव्ह बोलतोय, अटॅक करतोय, हे उपयोगाचं नाही. आणि कुत्रा अटॅक कधी करतो? ज्यावेळी एखादा त्याच्याबरोबर काहीतरी म्हणजे आपण जर कुत्र्यांना मारलं, त्यांना दुखवलं किंवा त्यांना त्रास दिला, याच वेळी कुत्रा आपल्याला चावू शकतो. इवन कोणताही प्राणी जोपर्यंत आपण त्यांना त्रास देत नाही तोपर्यंत कोणताही प्राणी आपल्याला चावत नाही. तर आपल्याकडे अशा केसेस आहेत की मुद्दाम गाडीवरून जाताना कुत्र्यांवर लात मारणं, त्यांच्या अंगावर गाडी घालणं किंवा 4 व्हीलर खाली त्यांची पिल्लं चिरडणं, हा संताप त्यांच्या डोक्यांमध्ये असतो. करून जातो एक, म्हणजे आता समजा माझ्या पुढे एक गाडीवाला चाललाय, तो त्या कुत्र्यावर लात मारून गेला, तो निघून जाईल. मी मागून येताना तो कुत्रा माझ्या पायाला पकडेल. म्हणजे करून जातो एक आणि भोगावं लागतं दुसऱ्याला. मग समाजातील लोकांना हा सुद्धा विचार करायला हवा की मी जर त्या जनावरांना त्रास दिला तर याचा कोणाला तरी दुसऱ्याला, इवन लहान मुलांना ते भोगावं लागेल. हा विचार प्रत्येकाने करायला हवा. मी फक्त स्वतःपुरता विचार करून उपयोग नाही, तर आपल्याला समाजाचा विचार करणं गरजेचं आहे. थोडक्यात ती कुत्र्यांची ही रिॲक्शन आहे, आपल्या क्रियेला ती प्रतिक्रिया देत असतात, हे पण आपल्याला त्यावेळी समजून घ्यायला हवं. इवन माणसांच्या बाबतीत सुद्धा. आता मी जर रस्त्यावर फिरतोय, जोपर्यंत कोणी मला काही बोलत नाही किंवा माझ्यावर काही हे करत नाही तोपर्यंत मी त्याच्या वार्तेला जाणार नाही. ज्यावेळी कोण माझ्यावर हात उचलेल त्यावेळी मी रिटर्न मध्ये त्याच्यावर हात उचलणारच ना, असा विषय असतो. त्यामुळे हे रिॲक्शनच असते त्यांची की ज्यावेळी जोपर्यंत आपण कोणत्याही जनावराला त्रास देत नाही तोपर्यंत ती जनावरं आपल्यावर अटॅक करत नाही. आता जो तुम्ही वेंगुर्ल्यामध्ये हा उपक्रम राबवताय त्याला साधारण किती दिवस झालेत आणि त्याला कसा प्रतिसाद मिळताना तुम्हाला दिसतो? वेंगुर्लामध्ये आता साधारण एक 20-25 दिवस झालेत. आम्ही सध्या अवेअरनेस चालू केलाय, कारण एकदम जर आपण नसबंदी केली तर अर्ध्या लोकांना माहिती नसतं की नक्की विषय काय चालू आहे. त्याचबरोबर लगेच परवाना आम्ही जारी केला प्रत्येक कुत्र्यामागे, तर लोकांना ते समजत नाही. मग तिथे ॲग्रेशन वाढतं, कारण लोक अंडरस्टँड करत नाहीत. मग त्या ठिकाणी हे आम्हाला माहिती नव्हतं, हे असं आहे तसं आहे. मग त्यासाठी अवेअरनेस गरजेचं आहे. मग आम्ही आता प्रत्येक स्कूल्स कॉलेजेसमध्ये जाऊन लोकांमध्ये अवेअरनेस करतो. त्याचबरोबर वेंगुर्ला मार्केटमध्ये असेल, गार्डन साईडला असेल, बीचेस साईडला असेल, ज्या ठिकाणी आम्हाला क्राऊड दिसेल, कम्युनिटी दिसेल, त्या ठिकाणी आम्ही जाऊन लोकांना सांगतो, जनजागृती करतो की आता येत्या नोव्हेंबरमध्ये आपल्याकडे एक कॅम्प चालू होईल नसबंदीचा. त्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जर कुत्रे वगैरे असतील तर तुम्ही आणून नसबंदी करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक कार्ड दिलं जाईल, म्हणजे ते कुत्र्याचं लायसन असेल, ते लायसन विदाऊट लायसन तुम्ही कुत्रा पाळायचा नाही. तर ह्या गोष्टी आम्ही त्यांना सांगतो. असं पण सर, आता जे वाढते काय म्हणू शकतो आपण, हल्ले म्हणू शकतो, नागरिकांवरचे वाढते हल्ले, ते रोखण्यासाठी काय काळजी घेऊ शकतो, काय उपाययोजना असू शकतात, आणि त्याचबरोबर नागरिकांनीही काय काळजी घ्यावी की या सगळ्या घटना आपल्यासोबत होऊ नये यासाठी? पहिली गोष्ट म्हणजे जसं मी बोललो की हल्ले उगाचच होत नाहीत. जोपर्यंत आपण त्यांना त्रास देत नाही तोपर्यंत ते आपल्यावर अटॅक करू शकत नाही. इवन आम्ही अशा गोष्टी पण बघितल्या आहेत की कुत्रा आपल्या दरवाजावर बसतो म्हणून त्या व्यक्तीने त्या कुत्र्यावर गरम कडकडीत पाणीसुद्धा आणून ओतलेलं आहे. म्हणजे त्याची पूर्ण स्किन जळालेली होती, बॉडी पूर्ण त्याची आतमधलं सगळं दिसत होतं. त्या कुत्र्यांवर सुद्धा आम्ही ट्रीटमेंट केलेली आहे. तर या गोष्टी घडू नयेत, जोपर्यंत तुम्ही या गोष्टी करताय तोपर्यंत हे अटॅक्स वगैरे थांबणं पॉसिबल नाही आहे. आणि आता समजा एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला मला जर समजा त्याच्यावर अटॅक करायचा आहे, तो व्यक्ती एकटाच आहे, तर मी थोडासा घाबरणार, कारण तो थोडासा माझ्यापेक्षा बॉडीने असेल किंवा इतर माझ्यापेक्षा उंच असेल.
तर मी थोडासा दबकून राहणार, मी त्याच्यावर अटॅक करणार नाही. पण आताच्या कंडिशनमध्ये काय आहे, एका ठिकाणी 15, 20, 25 कुत्रे एका टोळीने असतात. एक कुत्रा पुढे गेला की बाकीचे सगळे कुत्रे त्याला सपोर्ट करतात आणि त्यामुळे त्यांची एक मेजॉरिटी बनते आणि त्यांना माहिती आहे की आमची मेजॉरिटी आहे, आम्ही त्या व्यक्तीला किंवा त्या मुलाला आपण सहज अटॅक करून त्याला हार्म करू शकतो. तर या गोष्टी घडतात. त्यामुळे कसं आहे की ज्यावेळी कुत्र्यांची नसबंदी होईल त्यावेळी कुत्र्यांचं ॲग्रेशनही कमी होईल, त्यांचे अटॅकही कमी होतील. जर आपल्याकडे भटके कुत्रे आहेत तर ते कुत्रे एका जागेवर बसून राहतील. ज्यावेळी फीडर येईल, त्यांना जेवण वाढेल, त्यावेळी ते गपचूप येतील, जेवतील, पाणी पितील आणि परत आपल्या जागेवर जाऊन बसतील. याच्यासाठी नसबंदी ही खूप महत्त्वाची आहे. कुत्र्यांचं ॲग्रेशन का वाढतं, ज्यावेळी कुत्रे हळूहळू मोठे व्हायला लागतात तसतसं त्यांचं ॲग्रेशन वाढायला लागतं आणि मग ते हल्ले व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे ज्यावेळी नसबंदी होईल त्यावेळी हे अटॅक्सही कमी होतील. सर, तुम्ही सुरुवातीला एक उल्लेख केला होता, म्हणजे प्राण्यांची सुद्धा एक भाषा असते, ते आपापसातच बोलत असतात आणि ते अलर्ट होत असतात. बरोबर. आपल्याकडे काही असे किस्से आहेत का किंवा असे काही अनुभव आहेत का, जो अनुभव आपण स्वतः घेतलाय त्यांच्या बोलण्याचा? म्हणजे आता मी इतकी वर्ष झाली मी ॲनिमलमध्ये काम करतोय, त्यांच्याबरोबरच काम करतोय. तर लिटरली ज्यावेळी आम्ही, म्हणजे आता तुम्ही म्हणताय की मी एवढ्या कुत्र्यांमध्ये फिरत असतो, आजपर्यंत मला एकाही कुत्र्याने नख लावलेला नाही किंवा मला डॉग बाईट झालेला नाही. त्याचं कारण असं की कुत्र्यांना एवढं समजतं की कोणता व्यक्ती माझ्या हितासाठी आहे आणि कोणता व्यक्ती मला त्रास देऊ शकतो, हे त्यांना सेन्स त्यांचे बरोबर काम करतात. ज्यावेळी मी त्या कुत्र्यांमध्ये जातो आणि अनोळखी जरी कुत्रा असला त्यावेळी ज्यावेळी मी त्याच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतो, बाबा काय झालं, तुला काही प्रॉब्लेम आहे किंवा तुला जखम झाली आहे, कशी झाली जखम, आम्ही पहिलं ते एक कम्युनिकेशन त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये, त्याला ट्रस्ट बसला पाहिजे की हा आपल्या चांगल्यासाठी आहे. मग आपली जी बोलण्याची जी भाषा आहे, आपण शांतपणे बोलतो. मी जर तुमच्यावर चिडून बोललो तुम्हाला लगेच समजणार की हे चिडलेत. मी जर तुमच्यावर शांतपणे बोललो तर तुम्हाला समजणार की हे शांत काम एकदम कामली बोलत आहेत. मग तसंच त्यांना समजतं. मग मी त्यांना थोडं हात लावायच्या अगोदर काय झालं तुझं, काय करतो, मग ते रिप्लाय देतात लिटरली, म्हणजे भुंकत नाहीत. त्यांची बोलण्याची एक भाषा असते, त्याप्रमाणे ते बोलतात आमच्याशी. मग त्यांच्या डोक्यावर हात ठेवला ते कुत्रे काहीही करत नाही. मग आम्ही हळूहळू त्यांच्यावर हात फिरवून आम्ही त्यांच्या त्या जखमेवर ट्रीटमेंट करणं, त्यांना IV लावणं, या सगळ्या गोष्टी आम्ही ऑन द स्पॉट रोडवर करतो. कारण सिंधुदुर्गामध्ये आपल्याकडे अशी पुरेशी जागा नाही आहे जिथे आपण त्यांची ट्रीटमेंट वगैरे करू शकतो. आम्हाला ज्या काही ट्रीटमेंट्स वगैरे आहेत त्या ऑन द स्पॉट रोडवरच आम्ही ट्रीटमेंट्स वगैरे करतो. तर त्याच्यासाठी आम्ही जे त्यांच्याबरोबर बोलतो ते आम्हाला प्रतिसाद देतात, आमच्याबरोबर बोलतात. आणि जसं आहे की ॲनिमल कम्युनिकेटर एक हे आहे, त्या प्रकारे कुत्र्यांशी बोलणारे आणि त्यांची भाषा समजणारी सुद्धा आपल्याकडे लोक आहेत. तर त्यांच्याकडनं सुद्धा आम्हाला भरपूर मदत होते असं आहे. पण सर, आता मिशन रेवीज आता 4 वर्ष सिंधुदुर्गात काम करते. सुरुवातीला तुम्ही काहीसा ओघवता उल्लेख सुद्धा केलाय की अजूनही विश्वासाचा प्रश्न निर्माण होतो. मग अशा तुमच्या समोरच्या अडचणी काय आहेत आता? काही ठिकाणी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे भरपूर अशा गावांमध्ये आमच्या टीम, ज्या वॅक्सिनेशन करायला ज्या टीम फिरतात त्यांचा सत्कारही केला गेला, त्यांना ॲप्रिशिएट केलं गेलं. सांगेली गावामध्ये असेल, सोनुर्लीमध्ये असेल, सांगेली गावामध्ये नवोदय विद्यालय आहे, त्या सरांनीसुद्धा एक आमचा हे केला, सत्कार केला. कारण त्यांना दिसतंय की ही लोक जी आहेत ही चांगलं काम करते. पण काही ठिकाणी असं होतं की इंजेक्शन दिल्यानंतर कुत्रा आजारी पडतो आणि नंतर तो कुत्रा दगावतो. याला पूर्णपणे ब्लेम आमच्या टीमला केलं जातं. पण तसं नाही आहे. जर एखाद्या कुत्र्याला जर इन्फेक्शन असेल, इंटरनल इन्फेक्शन असेल, ते आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, तर अशा इन्फेक्शनमध्ये जर त्याला इंजेक्शन दिलं गेलं तर त्या इंजेक्शननंतर त्या आतमध्ये रिॲक्शन होऊ शकतं आणि तो कुत्रा दगावू शकतो. म्हणजे त्याला जर गॅस्ट्रो असेल, पार्वो असेल किंवा डिस्टेम्परसारखे जर रोग असतील तर त्या केसेसमध्ये तो कुत्रा दगावू शकतो. ह्या ठिकाणी लोकांना असं वाटतं की आम्ही जे आहे ते कुत्र्यांना मारण्यासाठी गावागावामध्ये फिरतो आणि कुत्र्यांना मारतोय. तर माझा त्या लोकांना एकच असं सांगू इच्छितो मी की आम्हाला जर मारायचं असलं असतं तर आपल्या समाजामध्ये सध्या एक मोठी समस्या आहे, ती म्हणजे भटका कुत्रा. मग आम्हाला आमचं क्रेडिट
एकदम हाय लेवलला आम्हाला पूर्ण जनता डोक्यावर घेऊन नाचली असती, मग आम्ही काय केलं असतं, भटक्या कुत्र्यांना इंजेक्शन देऊन मारलं असतं. आम्ही मालकांच्या कुत्र्यांना मारणं, त्याच्यानंतर तो मालक आमच्यावर कंप्लेंट करणार, ॲग्रेशन होणार, तिथे वाद होणार, या गोष्टी आम्ही कशाला फेस केल्या असत्या. आम्ही भटक्या कुत्र्यांनाच मारलं असतं ना. मग तुम्हीच आमची वाहवा केली असती की त्यांनी भटक्या कुत्र्यांना मारलं, भटके कुत्रे कमी झाले, लोकांवर अटॅक्स कमी झाले, असा विषय असतो. पण आम्ही ते करत नाही. आम्ही कोणत्याही जनावराला मारत नाही. आम्ही चांगल्यासाठी आहोत. इव्हन असं म्हणता येईल की मिशन रेबीज WBS ही लोकांसाठीच आहे, नागरिकांसाठीच आहे. का आहे? कारण रेबीज रोग कोणाला होऊ नये. आणि जर तुम्ही आत्ताच हल्ली एक न्यूज ऐकली असेल की ब्रिजेश सोलंकी, दिल्लीचा प्रो कबड्डी प्लेयर, रेबीजमुळे दगावला. शेवटच्या दिवसांमध्ये त्याची परिस्थिती काय होती हे आपल्याकडे यूट्यूबवर व्हिडिओ आहेत. असा कोणाचा तडफडून मृत्यू होऊ नये आपल्या नागरिकांचा, सावंतवाडीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये, इव्हन पूर्ण भारतामध्ये, यासाठी हा प्रोजेक्ट चालू आहे. मग त्यासाठी 99% रेबीज हा कुत्रा चावल्यामुळेच होतो, कारण आपल्या आजूबाजूला कुत्रा आहे. म्हणून आम्ही त्या कुत्र्यांना वॅक्सिनेट करतो, जेणेकरून त्या कुत्र्यांना रेबीज होणार नाही आणि त्यांच्यापासून, त्यांच्या चावल्यामुळे नागरिकांना रेबीज होणार नाही, ते सेफ राहतील. याच्यासाठी आम्ही काम करतो. पण हे काही लोकांना माहीत नसल्यामुळे काही गावांमध्ये आमच्यावर दगडही मारलेले आहेत, अटॅकसुद्धा झालेला आहे. इवन तुम्ही न्यूज माहिती असेल की आमच्या ज्या गाड्या ज्या आहेत टीमच्या, त्यासुद्धा डॅमेज केलेल्या आहेत. तर या प्रकारच्या घटना घडतात आणि हे प्रॉब्लेम्स आम्ही फेस करत असतो. त्याच्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की आम्ही नागरिकांच्या भल्यासाठी आहोत, त्यांच्या आरोग्यासाठी आहोत. तर कितीही काही झालं तरी आमची संस्था मागे पाय घेणार नाही. आम्ही वॅक्सिनेशन करत राहू, लोकांचे जीव वाचवतच राहू, हेच आमचं काम आहे. अजून एक मुद्दा होता, बांद्यातली एक घटना होती जिथं आपण प्रसिद्धी पत्रकाद्वारे सुद्धा त्यावर बोललेला होता की अचानक त्या भागातले काही कुत्रे गायब होतात. ते कुठे जातात, कोण त्यांना घेऊन जातं, याबद्दल काहीच माहिती मिळत नाही. तर त्याबाबत नेमकं काय सांगाल, काय घडलं होतं त्यावेळी? बांद्यामध्ये एक फीडर आहेत, लेडी फीडर आहेत की त्या बांद्या त्यांच्या एरियामध्ये जे कुत्रे आहेत त्यांना डेली खायला वगैरे देतात, जेवण वगैरे देतात. तर त्यांचा अचानक आमच्या ज्या दुसऱ्या सहकारी आहेत त्यांना फोन गेला. त्यांच्याकडून तो फोन मला आला की असं काही त्या भागातले काही कुत्रे अचानक दिसेनासे झालेत, गायब झालेत. 2 दिवस झाले ते कुत्रे कुठे दिसत नाही आहेत, की कदाचित कोणीतरी उचलले असतील, कोणी मारले असतील, असा संशय आहे. तर त्याबद्दल आम्ही चर्चा केली. त्यानंतर पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही एक दिलं, कंप्लेंट दिली अज्ञाताविरोधात की असे रात्रीच्या वेळी कुत्रे गायब झालेले आहेत. तर त्यानंतर आम्ही थोडासा शोध लावला. काही कुत्रे 4-5 दिवसानंतर, कारण ते मोठे कुत्रे असल्यामुळे ते कुत्रा हा हुशार आहे, त्याच्यामुळे तो कुठेही सोडला तरी काही कुत्रे रिटर्न परत आपल्या जागेवर येतात. त्यांना ते सेन्स असतात, त्या वासावर ते रिटर्न येतात. काही कुत्रे रिटर्न आले. त्यांच्याबरोबर मी मगाशी बोललो की ॲनिमल कम्युनिकेटर, त्यांच्या थ्रू आम्ही त्यांच्याशी बोललो. त्यावेळी आम्हाला असं समजलं की त्यांना म्हणजे रातोरात त्यांना काहीतरी खाण्यातून काहीतरी दिलं गेलं. त्यानंतर ते बेशुद्ध झाले आणि त्यानंतर अशा ठिकाणी त्यांना डंप केलं गेलं ज्या ठिकाणी मोठी मोठी झाडं आहेत, आजूबाजूला चारी बाजूला झाडं आहेत आणि एक छोटीशी दरी आहे. तर मग आम्हाला असं वाटलं की हे कुठेतरी जंगल एरियामध्ये त्यांनी सोडलेले आहे. तर आम्ही आमच्या लेवलला, आमच्या टीमद्वारे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं आणि काही दिवसानंतर डिंगणे गावामध्ये ज्यावेळी आमचा सहकारी गेला त्यावेळी आम्हाला असं समजलं की ते कुत्रे जे आहेत ते डिंगणे गावामध्ये डंप केलेले आहेत. आणि तिथल्या लोकांकडून आम्हाला अशी बातमी समजली की एक व्हाईट कलरची इको कार त्या ठिकाणी आली. त्या व्यक्तीला त्यांनी बघितलं की तो कोण आहे. त्याने ते कुत्रे सगळे तिथे रिलीज केले आणि तो व्यक्ती निघून गेला. त्याचं नाव काय आहे, तो कुठे राहतो, काय काम करतो, हे सगळ्या डिटेल्स आम्हाला माहिती आहेत. आम्ही त्याची नावानिशी पोलीस कंप्लेंटही करू शकतो. पण असं आहे ना की शेवटी जे म्हणतात ना, कर्म आहे ते इथेच भोगावं लागतं. त्याचप्रमाणे आज तो व्यक्ती पॅरालाइज्ड होऊन घरामध्ये पडलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही एवढे पण हे नाही आहोत, क्रूर नाही आहोत की त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून हे करणं. कारण शेवटी काही झालं तरी तो आपल्या सावंतवाडी सिंधुदुर्गातलाच रहिवासी आहे, आपलाच भाऊबंद असेल. त्याच्यामुळे लोकांना त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही त्यांना सांगतो की ॲनिमल लॉज एवढे स्ट्रिक्ट आहेत की इवन तुम्ही दगड मारताना जरी तुमचा कोणी फोटो काढला किंवा व्हिडिओ जर कॅप्चर केला
तर कमीत कमी 3 महिन्याची आजामीन पात्र शिक्षा आहे, कारावास आहे आणि दंडसुद्धा आहे. ॲनिमल्सच्या अगेन्स्ट कोणताही जर तुम्ही हे केलं, ॲनिमल क्रुएलिटी केली, हॅरॅसमेंट केली, तर त्याच्यावर अशी शिक्षा आहे की त्याला जामीन मिळत नाही. तर आपल्याच सिंधुदुर्गातल्या नागरिकांना अशी शिक्षा देणं हे आम्हाला पटत नाही. म्हणून आम्ही काय सांगतोय की तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो आणि हा विषय आपण शांततेत सगळा सॉल्व्ह करू शकतो. असं आहे. सर, आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे येऊया. एकच विचारेन, ते म्हणजे काय आवाहन कराल, कारण आता भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, नाहीतर त्याचे परिणाम हे आपल्यावर होणार आहे. कारण मी पुन्हा एकदा म्हणते की आपण हा समाजाचा भाग आहोत आणि प्राणी आणि आपण किंवा निसर्ग आपण एकमेकांशी कनेक्ट आहोत. आपण असू तर हे पर्यावरण राहील, पर्यावरण आहे तर आपण राहू. तर तुम्ही नेमकं काय आवाहन कराल या सगळ्यांनाच, प्राणीप्रेमींना, प्राणीविरोधींना आणि नागरिकांना? तुम्ही निसर्ग म्हटलात म्हणून बोलतो की आपल्याकडे असं एक वॉर चालू आहे, कोल्ड वॉर जे चालू आहे, हे कोणाविरुद्ध चालू आहे? एक तर जंगली जनावरं, दुसरी गोष्ट भटकी जनावरं आणि निसर्ग, निसर्गाच्या विरोधात सुद्धा. आणि हे कोणाविरुद्ध चालू आहे? ज्यांना स्वतःसाठी प्रोटेस्ट करता येत नाही, जे स्वतःसाठी भांडू शकत नाहीत, जे पोलीस कंप्लेंट करू शकत नाही, एखादा वकील लॉयर घेऊन कोर्टामध्ये केस फाईल करू शकत नाही, अशांच्या विरोधात, त्या मुख्य जनावरांच्या किंवा निसर्गाच्या जी झाडं आहेत, वृक्ष आहेत, त्यांच्या विरोधात आपलं हे वॉर चालू आहे. एक छोटंसं एक्झाम्पल देतो. अभ्यासामधून असं लक्षात आलं आहे की आपल्याकडे जानेवारीपासून ते जुलैपर्यंत जवळजवळ 2 लाख क्राईम्स महाराष्ट्रामध्ये झाले आणि त्याच्यामध्ये 55,000 क्राईम्स, जवळजवळ 55,000, एक्झॅक्ट आकडा नाही आहे, जवळजवळ 55,000 जे क्राईम्स आहेत ते वुमन्स अगेन्स्ट द वुमन्स आहेत. आणि त्याच्यामध्ये मोर दॅन 5,000 जे केसेस आहेत ते रेप केसेस आहेत आणि जवळजवळ 1500 ते 1600 जे केसेस आहेत त्या मर्डर केसेस आहेत. म्हणजे 2 लाख क्राईम्स. आपण असं धरून चालूया एक रेशो की 1 क्राईम 1 क्रिमिनल. ओके, याप्रमाणे जरी आपण गेलो तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 लाख क्रिमिनल्स आहेत. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल होतो, त्यांना पोलीस कंप्लेंट होते, नंतर केस फाईल होते, त्याच्यानंतर ते काही आरोपी निर्दोष सुटतात, काही आरोपी जामिनावर सुटतात आणि ते बिनधास्त आपल्या याच्या समाजामध्ये वावरतात. मग त्यांना कोणी काहीच करत नाही. आपल्याकडे एक आरक्षण, प्रत्येक जाती धर्माचं आरक्षण असतं. त्या आरक्षणासाठी, ते आरक्षण मिळवण्यासाठी आपल्याकडे प्रत्येक जाती धर्माची लोक जी आहेत ती लाखांनी लोक जमा होतात. मग माझं असं म्हणणं आहे की जर एखादी चांगली गोष्ट करायची आहे, ते जे क्रिमिनल्स आहेत, ते जे रेपिस्ट आहेत, जे टेररिस्ट आहेत, त्यांच्या अगेन्स्ट एक असा लॉ करायचा आहे की त्याने मुलीकडे बघितल्यानंतर हा विचार केला पाहिजे की माझी पूर्ण लाईफ हेलमध्ये जाणार आहे, मी याच्यामधून बाहेर येऊ शकत नाही. ही भीती त्याच्या मनात निर्माण होण्यासाठी सगळ्या जाती धर्माची लोक जर आपण एकत्र आलो आणि जर प्रोटेस्ट केलं तर हे नियम आपण लागू करू शकतो. मग जिथे, माझं असं म्हणणं आहे की जिथे आपण आक्रमक बनलं पाहिजे तिथे आपण बनत नाही, जिथे आक्रमक नाही बनायला पाहिजे तिथे आपण आक्रमक बनतो. म्हणून मी काय बोललो की जर नागरिकांनी जर सपोर्ट केला, त्यांनी जर आपली जबाबदारी पार पाडली की बाबा माझा कुत्रा आहे, मी माझ्याकडे लायसन बाळगणार, माझ्याकडे फिमेल आहे, मी नसबंदी करून घेणार, हे जर प्रत्येकाने जर आपापली जबाबदारी जर पार पाडली तर हा विषय लवकरात लवकर आपण येत्या काही महिन्यातच सॉल्व्ह करू शकतो. त्याच्यासाठी आक्रमक होण्याची गरज नाही आहे. आणि मी लोकांना हात जोडून विनंती करेन की त्या जनावरांना मारू नका. जर आपण प्रेमाने जर विषय, म्हणजे जर एखाद्या, म्हणजे लहान मुलांना सुद्धा मी शिकवताना की एखाद्या कुत्र्याला जर बिस्किट दिलं आणि तुम्ही निघून गेलात, तुम्ही जर पुन्हा त्याला दिसलात, तो कुत्रा काय करतो एवढाच प्रश्न मी विचारतो. ती मुलं सांगतात की तो शेपटी हलवत आपल्या जवळ येतो, म्हणजे तो कुत्रा तुम्हाला बरोबर ओळखतो. अजून एक किस्सा सांगतो की एका शाळेमध्ये गेलो होतो, तिथल्या माझं सेशन पूर्ण झाल्यानंतर ते सर माझ्याकडे आले. त्यांनी मला सांगितलं की माझा मुलगा, त्याने कुत्र्यावर चप्पल फेकून मारलं होतं, तो कुत्रा त्याला बघूनच घ्यायचा नाही, तो त्याच्यावर अटॅक करायलाच जायचा कायम. मग तुमचं सेशन ऐकल्यानंतर मी असं केलं की त्याला सांगितलं की तू रोज 1-2 बिस्किट्स त्याला घालत जा. तो रोज त्याला बिस्किट घालत होता आणि तो आपल्या शाळेला जात होता. त्यानंतर काही दिवसानंतर, एक साधारण महिना 1.5 महिन्यानंतर तो कुत्रा त्याची वाट बघत बसायचा. त्याने बिस्किट दिलं की तो खायचा आणि तो मुलगा शाळेला जायचा. आता ही परिस्थिती आहे की
की तो कुत्रा त्या मुलाला शाळेची जी बस येते त्या बस स्टॉपपर्यंत तो सोडायला जातो. म्हणजे आपण जर त्यांना प्रेम दिलं तर ते आपल्याला प्रेम देणार, आपण जर हिंसक बनलो तर ते आपल्याला हिंसाच देणार. आणि हे परिणाम दुसऱ्या कोणाला तरी भोगावे लागतात. त्यामुळे हिंसा करू नका, आक्रमक बनू नका. तुम्ही जर तुमच्या नगरपालिकेला आणि ग्रामपंचायतला किंवा आमच्यासारख्या संस्थेनं जर तुम्ही सपोर्ट केलात, आपण जर एकत्र मिळून जर काम केलं तर हा विषय शांतपणे आपण नक्कीच सॉल्व्ह करू शकतो. येत्या काही महिन्यामध्ये आपल्याला रिझल्ट दिसेल. त्याच्यामुळे मी लोकांना हेच आवाहन करतो की प्रत्येकाने सपोर्ट करा, सहाय्य करा आणि आपण हा विषय इथेच सोडवूया. थोडक्यात इथे टीमवर्क आपल्याला असणं महत्त्वाचं आहे. मग ते प्रशासन असेल किंवा नागरिक असेल, या दोघांमधल्या समन्वयानंच ही समस्या अधिक प्रमाणात सुटू शकते. आणि त्याची अंमलबजावणी ही काही दिवसांपुरती न राहता ती लॉंग टर्म पुढे जायला हवी, तरच त्याचा आपल्याला रिझल्ट सुद्धा दिसते. सर धन्यवाद. या निमित्तानं आज आपण आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि महत्त्वाचे संदेश सुद्धा आपल्या सगळ्या दर्शकांना दिलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि महत्त्वाचं म्हणजे मिशन रेबीज फार मोठं काम करते, तर त्यासाठी सुद्धा शुभेच्छा. थँक्यू. तर हे होते मिशन रेबीजचे अमित नाईक सर. आज वर्ल्ड रेबीज डे निमित्त आज आपण त्यांच्याशी संवाद साधला आणि जर आपण टीमवर्क केलं तरच ही भटक्या कुत्र्यांची समस्या आहे ती लवकरच निकाली लागेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर आता आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.